नमस्ते, मी शैलास किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण नानकटाई कशी बनवायची ते बघणार आहोत। त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी बेसन, 1 वाटी पिठी साखर, 1 वाटी मैदा, 1 वाटी तूप, अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा जायफळ पावडर, चिमूटभर मीठ, काजूचे काप आणि पिस्ताचे काप आपल्याला नानकटाई लावण्यासाठी घेतले। थोडे अर्धा आहेत ते बारीक कापून घेतले। आता आपल्याला काय करायचंय, पहिल्यांदा आपण तूप घेऊया। आता हे जे प्रमाण आपण घेतलं ना ते एकाच वाटीने घ्यायचं, सगळं समान होणार। मग प्रमाण ज्या वाटीने आपण मैदा बेसन घेतलंय त्याच वाटीने पिठी साखर आणि तूप पण घ्यायचं आहे, म्हणजे एकच वाटीचं प्रमाण ठेवायचं, मग आपली नानकटाई एकदम व्यवस्थित होणार। आता आपण तूप घेतलंय बाउलमध्ये, त्याच्यातच पिठी साखर टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, पिठी साखर आणि तूप मी 5 मिनिटं व्यवस्थित फेटून घेतलंय। आता त्याच्यामध्ये आपल्याला मैदा टाकायचा आहे। मैदा मी चाळून घेतला आहे। नंतर बेसन 1 वाटी, पाव चमचा जायफळ पावडर, छान मस्त टेस्ट लागते जायफळ पावडर टाकल्यावर। नंतर अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं चिमूटभर मीठ। हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, आपलं नानकटाईचं पीठ मळून झालं आहे। हलक्या हाताने मळायचं, एकदम चपातीचं पीठ मळताना जसं प्रेस करून मळतो तसं मळायचं नाही आहे, हलक्या हाताने मळायचं आहे। आता काय करायचं आहे, छोटा गोळा घ्यायचा, तुम्हाला कसे छोटे मोठे हवे त्याप्रमाणे करायचे। असं गोल आकार करायचा पेढ्यासारखा आणि हलकं असं दाबायचं आणि मग त्याच्यावर तुम्हाला काजू बदाम पिस्ता काय आवडत असतील त्याप्रमाणे लावू शकता। मी थोडंसं काजू आणि पिस्त्याचे काप लावते आणि प्लेटला मी तूप लावून घेतलं आहे। त्याच्यावर आपल्याला हे नानकटाई ठेवायचे आहेत, थोड्या अंतरावर ठेवायचे आहेत। अजून एक करून दाखवते, तुम्हाला मोठे हवे असतील तर मोठे पण घेऊ शकता। पीठ बघू शकता कसं आहे बघा, असं सॉफ्ट व्हायला हवं, हलक्या हातानेच मळायचं आहे। असं गोल केलं की असं दाबून घ्यायचं आणि प्लेटला तूप लावून असे आपण सगळे बनवून घेऊया। आणि आता ठेवताना आपण काय करायचं आहे, पॅनमध्ये मी मीठ घेतलं आहे, त्याच्यावर स्टँड ठेवलं आहे, त्याच्यावर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे। सगळे बनवून घ्यायचे आणि प्लेट ठेवायची आणि मग वरून एक झाकण ठेवायचं। लो फ्लेमवर आपल्याला 15 मिनटं ठेवायचं आहे की आपली नानकटाई तयार होणार। याच पद्धतीने आपण करून घेऊया। तुम्ही कुकरमध्ये पण ठेवू शकता, छोटी प्लेट ठेवायला लागेल। मग हे पॅन पसरट आहे म्हणून मी मोठी प्लेट घेतली। तर आता आपण सगळे बनवून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने मी नानकटाई बनवून घेतली आहे। पॅनमध्ये 1 वाटी मीठ टाकलं आहे, त्याच्यावर स्टँड ठेवलं आहे, 10 मिनटं मी गरम करून घेतलं आहे पॅन। आता आपण हे जे नानकटाई बनवून घेतलेली आहे ती त्याच्यावर ठेवायची आहे। प्रीहीट करून घेतलं होतं, झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे। 10 मिनटं झाली की गॅस बंद करायचा, म्हणजे आपली नानकटाई तयार होणार। लो फ्लेमवर आपण नानकटाई बनवून घेतली आहे। हे बघा, 20 मिनटं झालेली आहेत, आपली नानकटाई छान तयार झाली। कलर बघा किती सुंदर वाटतोय। आता आपण गॅस बंद करूया, थंड झाल्यानंतर प्लेटमधून दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया। आता आपण गॅस बंद करूया। आपली नानकटाई बनवून तयार आहे। मी एक तुम्हाला मोडून दाखवते कशी झाली आहे ते, किती सॉफ्ट झाली आहे ते बघा। हे बघा, एकदम सॉफ्ट झाली आणि तोंडात टाकताच पटकन विरघळणारी अशी झालेली आहे। तर हेच प्रमाण घेऊन तुम्ही बनवा, खूप छान होतात। आणि जायफळ पावडर थोडीशी टाकायचीच, म्हणजे पाव चमचा तरी, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट लागते। माझी ही नानकटाईची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। थँक्यू। आता जर तुम्हाला अजून हा कलर आहे त्याच्यापेक्षा डार्क कलर हवा असेल तर हे बघा, तुम्ही असा डार्क कलर पण करू शकता, म्हणजे फक्त अजून 5 मिनटं ठेवायचं की एवढा डार्क कलर होणार।